भोसले ऐका तरी पणजी ते पत्रादेवी पासून महाराष्ट्र बाउंड्री काबार आणि पणजी ते काणकोण कर्नाटका लागता 10 लाखाक हे कितले लोक हा 40 जण 12 हे कित्याक जाय ते फाटी फुडें गाडयो बांदोडकार असताना आम्ही आपले भुरगे पळय 3 मिनिस्टर झाले काबार इतले जायना तांकां कॉन्ट्रॅक्ट आनी गरीबाच्या फाटल्यान कित्याक लागता सारकें न्हू म्हाका वायट दिसलें भुरगीं बाळान कोण पोसतलो ल्हान ल्हान भुरगीं आहा तेंची खातले कितें जेवतले कितें ते कॅशिनो न्हू सांग नागडे उगडे नासता ते तुम्ही रिक्वेस्ट केले तांकां सध्या केले सांगले फाटी कोणी म्हणून येयल्ले बाबा नाका तेंचे उगीच रावले इलेक्शना पयले इलेक्शन झाल्यानंतर हा फाटी येयल्ले काडपाक हय मागीर ना काडूंक इलेक्शन आनी नोटीस सांगले आमी नोटीस दे कोर्टाचे वचू कोर्टान कोर्टाक कळना भुरगीं बाळा ती लायसन दिलेले आम्ही 10,000 रुपये भरलेले आणि 4-5 ट्रक माती घातलेले मग सगळं साफ करून निवळ करून बी असं म्हणले तर काय कसलं का कानून आहे इथले कितली वर्स जाली तुम्ही इकडे माका 30 वर्ष झाले हांगा पहिला पुलावर राहताले सीसीपीन दिल्ले होय होय कोणे दिल्ले शिशिबीने दिलेले गाडा गव्हर्नमेंटचे गाडा आहे ते लायसन सोबत लायसन पडताली होय पहिला पुलावर लावताले त्याच्यानंतर ते पूल चालू केले आणि अंगा आणून घातला आणि हे सगळं असं टाकून घेऊन गेले आणि काय पहिलं काय देत नाही ऑप्शन बी देत नाही त्यांनी काय आपलं नोटीस बी देत नाही कोण येल्ले काडपाक म्युन्सिपाल्टीचे लोक येला तर सगळं घेऊन गेले तू किती करता आमलेट तू किती करताली किती करतात चहा करपात वरला होता हे बघा दूध हे बघा दूध घालून दोरला तर तेच दूध घालताले आता रोग रातचो येता बॉम्बेच्यान खंयच्यानी येता न्हू लोकांक भूक लागता कितें तरी गावता तेंचे कडेन असल्या गाड्यार एक दर 20 रुपयाचो वडापाव सुद्धा गावलो जाल्यार तो सुद्धा खूप व्हडलो ते इतके मेहनत करता आपले काम करता आणि त्यांचे अशें वडप म्हणजे बरें न्हू तुम्ही पयलीं तांकां दिता लायसनां हें करता पयलींच कित्याक उबे केल्ले तुमी ते पयलींच करूंक जाय नाशिल्लें न्हू आतां लोक बाबडे येता खंयच्यान तांकां कितें तरी गावता खावपाक पिवपाक गावता उदक गावता सगळें गावता तेंचे कडेन अशें करप बरें न्हू टोटल गाड़ा कितना था 5 ही 5 मिले केल्या सीसीपी का ऑर्डर पहले था लाइसेंस था नंबर था सब कुछ है लाइसेंस है सब कुछ है और साल में ऐसे भरते थे क्या महीने में भरते थे वो साल में होता था साल में देते थे आप वो पैसा तो नहीं लेता है वो हाँ पैसा नहीं लेता लेकिन लाइसेंस दिया था लाइसेंस दिया था हाँ